आजचा व्हिडिओ हा खास उपवास करणाऱ्या मंडळींकरता आहे बरं का. या व्हिडिओमध्ये आपण उपवासाचे काहीतरी मस्त पदार्थ बघणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा तांबोळकर. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्र म्हणा किंवा इतर श्रावण महिना म्हणा, आपण उपवासाचे अनेक पदार्थ घरोघरी केले जातात. प्रत्येक सुगरणीच्या पदार्थाची चव ही अगदी वेगवेगळी असते आणि नाविन्य तरी किती असतं, हो की नाही. पण आज मी माझ्या एका मैत्रिणीला खास उपवासाचे पदार्थ करून दाखवायला बोलवलं आहे. अतिशय सुगरण आहे, छान करते आणि मुख्य म्हणजे त्यांचे निर्वेद मसाले आणि इन्स्टंट मिक्स हे अगदी खूप प्रसिद्ध आहे. म्हटलं चला ह्या निमित्ताने तिला बोलवावं आणि तिच्याकडनं काहीतरी छान नवीन शिकावं, हो की नाही. तुम्हालाही असंच वाटतंय ना. चला तर मग बोलवूयात तिला आपण. ही माझी मैत्रीण उत्कर्षा कुलकर्णी. नमस्कार उत्कर्षा, आज तू आम्हाला उपवासाचे पदार्थ दाखवणार आहेस, हो की नाही. तर काय काय दाखवणार आहेस ग? माझी आजी कोकणातली होती. बर. तर ती घरी नेहमी आपल्या थालीपीठाची जी भाजणी असते त्याचं एक मोकळं नावाचा झटपट होणारा पदार्थ बनवायची. तर आज आपण तो उपवासाचा झटपट होणारा पदार्थ करणार आहोत. सांगितलं ना मी तुम्हाला की माझी मैत्रीण अतिशय सुगरण आहे, अगदी तुमच्यासारखी. आणि ती आपल्याला घरातलं जे आपलं पीठ असतं, म्हणजे उपवासाचं थालीपीठाचं पीठ असतं किंवा उपवासाची भाजणी म्हणूयात आपण, त्याचंच एक छान वेगळा पदार्थ करून दाखवणार आहेत. उत्कर्ष, मला वाटतं त्याच्याबरोबर काहीतरी एखादी डिश पाहिजे ना ग, गोडसर काहीतरी. येस, आपण काय करशील बरं आज तू? आपण एक काम करूयात, लाल भोपळ्याची बासुंदी करूयात, जी हेल्दी असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता ज्या आपल्या वर्किंग मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी अतिशय झटपट होणाऱ्या डिश आहेत. भाजणीचं मोकळं आणि लाल भोपळ्याची बासुंदी, दोन्ही पदार्थ नवीन आहेत, झटपट होणार आहेत मुख्य म्हणजे, आणि चविष्ट आणि पौष्टिक. चल मग आपण करायला सुरुवात करूयात. चला उत्कर्ष, आता आपण आज पहिला पदार्थ काय करणार आहे सांग बरं. आपण करतोय उपवासाचं मोकळं. अरे वा, आजी स्पेशल. येस, आणि अगदी झटपट आणि खमंग चविष्ट अशी रेसिपी आहे. बरं, त्याच्याकरता आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे? ओके, उपवासाची भाजणी 1 वाटी घेतोय आपण. एका मी मोठ्या बाउलमध्ये घेतेय. हां, ही उपवासाची भाजणी ही उत्कर्षा घरी करते बरं का, आणि पिठं करून ती विकते, त्यामुळे तिचा हा व्यवसाय पण आहे बरं का. यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. आता आपण 1 वाटी घेतल्या, याच्यात अंदाजे किती आपले होतील बरं? म्हणजे अंदाजे किती लोकांना पुरेल? हे 1 वाटीचं एका व्यक्तीला, कारण हे फार असं फुलत नाही. त्याच्यामुळे आपण एवढंच हे करतो. ह्याच्यातच आपण थोडंसं लाल तिखट आवडीप्रमाणे ऍड करूया. आपण नंतर मिरच्या घालणार आहोत, त्याच्यामुळे आता फक्त थोडंसं लाल तिखट. यानंतर आपण थोडीशी चवीपुरती साखर ऍड करूयात. अच्छा, ह्याच्यात गूळ आपण घातला तर चालू शकेल? चालू शकेल, काही हरकत नाही. थोडासा, हां, म्हणजे साखरेच्या ऐवजी गोडसरपणा करताच पाहिजे, त्यामुळे थोडासा गुळाची पावडर म्हणा, कारण बऱ्याच जण हल्ली साखर खात नाहीत ना, त्यामुळे गुळ घातला तरी चालू शकेल. ह्याच्यामध्ये आपण दही ऍड करतोय. साधारण आंबटपणा आपल्या दह्याचा कसा आहे बघायचा. फार आंबट नसेल तर 1-2 चमचे आपण घालू शकतो. आंबट असेल तर थोडंसं कमी घालायचं. बरोबर, म्हणजे 1 वाटी पिठाला अंदाजे 2 टेबलस्पून आपलं दही पुष्कळ होऊन जातं. येस, आता हे मिक्स करून घेऊया. आता हे आपल्याला ना थोडंसं भिजवून घ्यायचं आहे. बरं, तर ह्याच्यासाठी आपण पाण्याचा वापर करूयात. थोडंसं पाणी घालूया. म्हणजे अगदी पातळ भज्यासारखं वगैरे नाही भिजवायचं? नाही. बरं, नुसतं मोकळं करणार आहोत म्हणून मोकळंच भिजवायचं? नाही, आपण इथे आता थोडंसं घट्ट भिजवणार आहोत. बरं, आणि फोडणी दिल्यानंतर ते जसं ते शिजेल तसं मग ते मोकळं होणार. अच्छा. आणखीन आपण भाजणीचे कुठले कुठले पदार्थ करू शकतो ग? आपण भाजणीचं थालीपीठ रेग्युलर करतो, त्या थालीपीठामध्ये आपण बरीच व्हेरिएशन करू शकतो. आणखीन थालीपीठा व्यतिरिक्त चाणके आहेत, हो, छोटे छोटे हे आहेत, भजी आहेत, करू शकतो, वडे करू शकतो. अगदी त्याचं आपण धिरडही करू शकतो. धिरडही ह्याचं छान होतं आणि झटपट होतं. कसं होतं, उपवास एक व्यक्तीचा जर घरात असेल तर तेवढ्या करता ते फार काय म्हणूयात काम करणं जमत नाही. तर अशा वेळेला पटकीने पाणी घालून पीठ पातळ केलं आणि तव्यावर घातलं की 1-2 मिनिटात छान आपलं धिरडं तयार होतं. ओके, हे आता इतपत आपण म्हणजे अगदी घट्टच भिजवायचं. म्हणजे अंदाजे मला असं वाटतं 1-2-4 टेबलस्पून आपल्याला फक्त पाणी याच्यामध्ये लागलं असेल. बरोबर, अगदी. आता पुढे काय करायचं? आता आपण गॅस लावूयात आणि फोडणी देऊयात ह्याला. चालेल, ठीक आहे.
कढई तापली आहे. बरं. आपण आता ह्याच्यात तेल ऍड करूयात. अच्छा, समजा आपण तूप वापरलं तरी चालू शकतं. तूपही चालेल. तेल तापलंय, आपण जिरे घालूयात. बरं. त्यानंतर ह्याच्यात आपण ऍड करूयात मिरचीचे तुकडे. बरं. ही आपण आवडीप्रमाणे घालू शकतो, कमी जास्त. हिरवी मिरची नको असेल, लाल तिखट थोडंसं ह्याच्यात घातलं तरी चालणार आहे. थोडीशी कोथिंबीर आपण आत्ताच ऍड करूया. बरं. आणि नंतर थोडी वरून घालूया. आता यामध्ये आपण हे जे आपण भिजवून ठेवलेलं आहे ना, हां, आता हे आपण भिजवून एक 5-10 मिनिटं ठेवलं होतं, हो ना? हो. अंदाजे आपलं ऊस तर भिजवलं होतं एक 4-5 मिनिटं. आता हे आपण त्याच्यामध्ये घालायचं, ऍड करायचं आहे. आणि आता ह्याला मोकळं होईपर्यंत परतायचं आहे. अच्छा, थोडक्यात काय, हे मोकळं होऊस तर त्याला आपण आता मोकळीक द्यायची आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे ते आपलं मोकळं तयार होईल. हां, हे आपण थोडंसं लो फ्लेमवर करूया. बरं. म्हणजे छान शिजेल इथे. बरं. नाही, अरे वा, उत्कर्ष काय मस्त मोकळं झालं आहे. पण मैत्रिणींना तुम्हाला एक सांगायचं आहे बरं का, हे व्हायला जवळजवळ 5-7 मिनटं लागली. गॅस मंद होता आमचा, झाकण ठेवलं होतं आणि मधनं उत्कर्षा त्याला अगदी खालपासून हलवत होती, नाही तर हे लागण्याची शक्यता असते. आता सांग मला उत्कर्ष, हे पूर्ण झालंय का? यामध्ये आपण आता दाण्याचं कूट घालूयात. त्याच्यामुळे काय होईल, छान क्रंचीनेस येईल हे खाताना. बरं. म्हणून आपण थोडं दाण्याचं कूट ऍड करूया. हां, साधारण एका वाटीसाठी मी हे 2 टीस्पून ऍड केले. म्हणजे दाण्याचा कूट हा आपल्या आवडीप्रमाणे घालायचा. ज्यांना नसेल सहन होत, पित्त होत असेल, त्यांनी नाही घातला तरी चालेल. ओलं खोबरं वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. अगदी बरोबर. पण क्रंचीनेस जर हवा असेल थोडासा, तर दाण्याचा कूट केव्हाही चांगला आहे. अरे वा, रंग तर इतका सुंदर आलेला आहे, असं वाटतं पटकन प्लेटमध्ये घ्यावं आणि खायला बसावं. आता आपलं मोकळं झालेलं आहे. आता आपण भोपळ्याची बासुंदी करायला घेऊयात. आता आपण भोपळ्याची बासुंदी करणार आहोत की नाही, त्याच्याकरता तांबडा भोपळा घेतला, त्याचं साल, बिया सगळं काढून टाकलं आणि त्याचे असे छोटे छोटे फोडी करून चक्क पाण्यात घालून उकळून काढलं. तर मी आता हे मिक्सरमधनं मस्त याची पेस्ट करून घेते. थोडंसं दूध घालणार आहे बरं का ते बारीक होण्याकरता, म्हणजे आपली बासुंदी जी आपण करणार आहोत ती एकजीव आणि छान तिला रंग येईल. उत्कर्ष, आता आपण बासुंदी करता दूध लागेल आपल्याला. बरोबर. किती, 2 वाट्या घालू? साधारण 2 वाट्या. आपलं हे जे पल्प आहे, लाल भोपळा आपण शिजवून घेतलेला मिक्सर मधनं बारीक करून, 1 वाटी आहे. त्याच्यात थोडंसं दूध पण आपण घातलं होतं. त्याच्यामुळे आता इथं आपण 2 वाट्या दूध घालूया. आता याच्यामध्ये आपण 2 वाट्या दूध घेतलंय. यामध्ये आपण साखर घालूया थोडीशी आपल्या चवीप्रमाणे. अंदाजे 1-1.5 चमचा बासून जाईल मला वाटतं, कारण भोपळा हा मुळात गोडसरच असतो, नाही का? बरोबर आहे. आणि पल्प केलेला आहे, लाल भोपळा शिजवून घेतलाय आणि मिक्सरवरती आपण त्याला दूध घालून थोडंसं पेस्ट तयार केलेली आहे. बरोबर. कलर बघा, छान किती सुंदर आलाय रंग ग. कुणाला समोर ठेवली ना तर ओळखू सुद्धा येणार नाही की भोपळ्याची बासुंदी म्हणून. आता यात आपण ड्रायफ्रूटची पावडर आहे ती थोडीशी ऍड करूया. बर. थोडीशी वेलदोड्याची पावडर ऍड करूया. बर. आणि थोडेसे चारोळे घालूयात, म्हणजे छान दिसेलही आणि बासुंदी पिताना छान लागेल पण. अतिशय घरातले नेहमीचेच आपले जिन्नस आहेत आणि ही आपली बासुंदी तयार झाली. ज्यांना साखर वगैरे खायची नाही आहे त्यांनी ह्याच्यामध्ये थोडासा गूळसुद्धा वेळेवर घातला, म्हणजे हे करून घ्यायची आणि 2-4 चमचे काय आपल्या आवडीप्रमाणे 2-3 खडे गुळाचे घालायचे आणि ते विरघळून घ्यायचं. फक्त गूळ घालताना लक्ष द्या, कारण एखाद्या वेळेला गुळामुळे दूध फाटण्याची शक्यता असते, पण वेळेवर घातलं तर काही होत नाही. आता याला उकळी आणून दिली, उकळी आली की आपली बासुंदी तयार. थोडीशी थंड करायची आणि सर्व करायची. तर ही आपली उपवासाची डिश तयार आहे. यामध्ये आपण केलंय भाजणीचं, उपवासाच्या भाजणीचं मोकळं. त्यानंतर लाल भोपळ्याची ही आपण बासुंदी म्हणतो त्याला, ती केलेली आहे. त्याबरोबर मस्त गोड लिंबाचं लोणचं आणि काकडी. वाह, एक मस्तपैकी आपली डिश तयार. खूप सुंदर डिश तयार झाली आहे. मला आता इतकी घाई झाली की पटकन चमचा घ्यावा आणि मी खायला सुरुवात करणार. असं हे आपलं छान उपासाचा बेत आपला तयार झालेला आहे. तुम्ही नक्की करून बघा. आणि उत्कर्ष, तू आज येऊन आम्हाला सांगितलं, शिकवलंस, त्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद. आणि असेच आणखीन आम्हाला नवीन नवीन पदार्थ तू शिकव. नक्की. तुमच्याबरोबर मला आज अनुराधा चॅनलवर काही पदार्थ दाखवायला मिळाले, त्याच्याबद्दल तुमचेही मनपूर्वक धन्यवाद. मैत्रिणींनो, आज आपल्याला उत्कर्षाने अतिशय सुंदर पदार्थ दाखवला आहे. तुम्ही तो नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि आपल्या मित्रमैत्रिणींना आपल्या चॅनलबद्दल सांगायला विसरू नका. धन्यवाद.